नमस्कार. माझं नाव व्ही जी सावंत. मी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत जनरल मॅनेजर म्हणून काम करतो. ही माझी पत्नी सौ रेखा वसंत सावंत या रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेत चिपळूण शाखेत मॅनेजर म्हणून काम करतात. आम्हाला एक मुलगी आहे रेवा सावंत म्हणून. ती आत्ता MBBSसाठी पहिल्या वर्षासाठी ॲडमिशनचं आमची प्रोसेस चालू आहे. आम्ही राहतो चिपळूण शहरातच, पण त्या उपनगर भाग आहे, बायपास रोड, महालक्ष्मी नगर इथे राहतो आहे. जनरली घर बांधल्यापासून आपण या घरात रिनिएट असं काही केलं नव्हतं. रिनिएशन नावाचा काही प्रकार नव्हता. वेळोवेळी कुठे फर्निचर दिसेल आवडीचं तेवढंच आणून आपण आपल्या घरात सेट करत होतो. आणि नंतरच्या काळात साधारण 25 वर्षे आपल्या बांधकामाला झाली, कन्स्ट्रक्शनला. घर जैसे ते होतं, रिन्युएट करावं हा विचार आमच्या मनात आला. हे सगळी चर्चा चालू असताना माझा मेवणा संजयराव शिर्के, जे आमच्या इथे जवळ साधारण 5 मिनिटाच्या अंतरावर राहतात, त्यांचं येणं जाणं आमच्याकडे असतं. अशी चर्चा चालू असताना आपण आपलं घर रिन्युएट करावं आणि कोण आर्किटेक्ट चांगला आहे किंवा आपल्या बजेटमधला आहे किंवा आपल्याला पाहिजे तसं एक वेगळ्या प्रकारचं लूक आपल्या घराला देऊ शकेल असा कोण आर्किटेक्ट आहे का, अशी चर्चा चालू असताना त्यांनी आपलं सिद्धेश सरांचं आम्हाला नाव सुचवलं. अंतिम टप्प्यात चर्चा होत असताना आपल्याला त्यांनी मग कोटेशन दिलं. कोटेशनवर चर्चा झाली, साधक बाधक चर्चा झाल्यानंतर कोटेशन फायनल झालं. दरम्यानच्या काळात 15 ऑगस्टला हे सर्व पूर्ण होणार होतं, पण अतिवृष्टीमुळे चिपळूण शहरात पूर आला. त्याच्यामुळे काम लांबणीवर गेलं. तरीसुद्धा काम लांबणीवर गेलं जरी असलं तरीसुद्धा त्यांनी वेळोवेळी दिलेल्या मुदतीत हे काम सगळं आमचं पूर्ण केलं आहे. हे करत असताना पडदे असोत, कलरची, रंगाची, रंगसंगती असो त्या रूमची, ह्याच्या बद्दल त्याने सुद्धा आमच्याकडे, माझ्याकडे, आम्ही सगळे एकत्र बसलो नसताना मी, आमचं कुटुंब किंवा शिर्के सर, सिद्धेश सर, हे सगळं एकत्र बसून आम्ही ते वेळोवेळी फॅब्रिक केलं, सगळं फायनल केलं. आणि हे फायनल करत असताना त्यांच्यासोबत वेळोवेळी त्यांचे इतर टीममध्ये काम करणारे मेंबर्सही होते, त्यांचं कोऑर्डिनेशन चांगलं होतं. हे सगळं असताना मुळात एक चांगली गोष्ट लक्षात आली की हे सगळं करत असताना त्यांची मॅनेजमेंट चांगलं आहे. आपल्याला काय करायला पाहिजे, आपण कुठल्या स्टेजला आहोत आणि आपण पेंडिंग काम कुठलं आहे आणि आमच्याकडून त्यांना काय अपेक्षा आहेत पेंडिंग काम पूर्ण करायचे. वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपवर ते कळत होते. त्याप्रमाणे आम्हाला जसं शक्य होत होतं तसं त्याप्रमाणे आम्ही पूर्तता करत होतो. आणि हे करत असताना आज हे काम सगळं अंतिम टप्प्यात आलं आहे. हॉलचा साधारण आपण लुक पाहिलात तर आम्हाला अपेक्षितही नव्हतं, त्याहीपेक्षा चांगलं काम त्यांनी केलं आहे. पडद्याचं सुद्धा चांगले कलर, रंगसंगती निवडली. चिल्ड्रन बेडरूम सुद्धा इतकं उत्तम त्यांनी केलं आहे. माझी मुलगी असते लातूरला. हे सगळं आम्ही शूट करून जेव्हा तिला आम्ही पाठवलं तेव्हा तिने एक प्रतिक्रिया अशी एक छानशी दिली की मी साधारण मे महिन्यात येईन तोपर्यंत तुम्ही कुणी माझं बेडरूम वापरायचं नाही. म्हणजे याच्यावर तिने पोचपावती दिली की किती चांगलं काम झालं आहे. त्याचबरोबर असणारं शेजारी असणारं, त्या बेडच्या शेजारी असणारं देवघर, जे आमचं गेले 25 वर्ष तसंच होतं, त्याला एक त्यांनी चांगला लुक दिला. त्याच्यानंतर या मधल्या पॅसेजमध्ये जनरली ओलावा भिंतीला यायचा, त्यालासुद्धा त्याने एक चांगलं लुक दिला आहे. जनरली आमचा मध्ये पडदा असायचा, हॉलमधून किचनमधलं काय दिसू नये, पण आता तो पडदा लावण्याची गरज नाही, एवढा चांगला लुक त्याने दिलेला आहे. त्याचबरोबर त्याने किचनमध्ये जे केलेलं काम आहे, माझ्या जनरली महिलांचा किंवा त्या घरातल्या गृहिणीचा जास्त वेळा किचनमध्ये जात असतो आणि ते किचन चांगलं असावं या दृष्टीने त्याने सगळ्या दृष्टीने चांगला विचार केला आहे. पण यापूर्वी आमचा ओटा जो होता त्या ओट्यावरच एक आम्ही मिक्सरसाठी वायर लावून तो ओट्यावरच ते मिक्सी चालू करत होतो, स्वतंत्र त्याने दिला. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही डायनिंग त्याने दिलं आहे ते सुद्धा अंतर्गत डायनिंग असं आहे की वरती आपण जर ती हे केलं, सेल्फ उचललं तरच ते डायनिंग आपल्याला कळतो, पण डायनिंग या रूममध्ये आहे की नाही असं संभ्रम निर्माण होतो. ओव्हरऑल जर सगळं पाहिलं तर त्यांनी काम अगदी उत्तम प्रकारे केलं आहे. सिद्धेश सरांनी त्यांच्या टीमनेही चांगलं काम केलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो.
आणि सिद्धेश सरांना सांगेन की परिसरातले कित्येक आता लोक आमच्याकडे येतात आमच्या काही इतर कामानिमित्त कशासाठी, त्यांना सुद्धा सगळं व्यवस्थित आवडलं. त्या एक दोघांनी चर्चाही केली आमच्याकडे कोण आर्किटेक्ट आहे, कुठल्या आहेत, कुठे असतात, काय, अशा सुद्धा चर्चा होतात. त्यामुळे हे निश्चितच तुमची पब्लिसिटी चांगली होणार आहे. आणि तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्हाला तुमच्या सर्व टीमला धन्यवाद देतो आणि इथे थांबतो.